जन्म मृत्यु अनि व्याधि जरा, जन्म मृत्यु अनि व्याधि जरा, श्री हरि कृपेण दुःख दूर, श्री हरि कृपेण दुःख दूर करा, राम नाम उच्चार करा, राम नाम उच्चार, घोर भवसागर घोर भवसागर। नर जन्म है भारी विरल, नर जन्म है भारी विरल, विषय सुखांतु दुःख ही भरला, विषय सुखांतु दुःख ही भरला करा, राम नाम उच्चार करा, राम नाम उच्चार। जीवन है चारी दिवस मात्र, जीवन है चारी दिवस मात्र, शरीर है नश्वर विषय विचित्र, शरीर है नश्वर विषय विचित्र करा, राम नाम उच्चार करा, राम नाम उच्चार। जन्म मृत्यु अनि व्याधि जरा, जन्म मृत्यु अनि व्याधि जरा, श्री हरि कृपेण दुःख दूर, श्री हरि कृपेण दुःख दूर करा, राम नाम उच्चार करा, राम नाम
उच्चार घोर भवसागर घोर भवसागर पार करा घोर भवसागर पार करा करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार श्री राम जय जय राम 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 जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार घोर भवसागर पार करा घोर भवसागर पार करा करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार नर जन्म है भारी विरल नर जन्म है भारी विरल विषय सुखांतु दुःख ही भरला विषय सुखांतु दुःख ही भरला करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार जीवन है चारी दिवस मात्र जीवन है चारी दिवस मात्र शरीर है नश्वर विषय विचित्र शरीर है नश्वर विषय विचित्र करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार जन्म मृत्यु अनि व्याधि जरा जन्म मृत्यु अनि व्याधि जरा श्री हरि कृपेन दुःख दूर श्री हरि कृपेन दुःख दूर करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार घोर भवसागर घोर भवसागर पार करा घोर भवसागर
ಹತ್ತಾ ಇಲ್ವಾ? अंकल
कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं। कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। आता मी वळलंके तुम्ही म्हणयाची नावे मुलिकापूर म्हणून म्हणताशिल्ली ह्या गांवाक पुढे आतां मुल्की म्हणून सांगून सुमार 8 शतमानातुलान हंगा आमगेल समाजाचे वेंकटरमण मुल्की वेंकटरमण देवस्थान म्हणून म्हणताची 8 शतमानातुलान हंगा देवालयक भव्य जावन आशिल्ले एक वैभवपेत जावन आशिल्ले आराधना हांगा चलतास। काशी मठाचे सर्व यती वर्याले एक मार्गदर्शन तत्ते कालगतींतू ह्या देवस्थानाक केदनय आस अत्तय आस आमगेले परमपूज्य सुधींद्र तीर्थ स्वाम्यांक गेलो
दीक्षा संन्यास दीक्षा कार्यक्रम ह्याची मुलकी परिसरांत तावळे मी शांभवी नाही दाखयले थंय चल्लले सुकृतीन स्वाम्यानं सुदीन स्वाम्याक दीक्षा जिल्ल्याल जागो ह्याची गांव मुलकी आनी हांगा काळभैरवाल दर्शन तुम्ही मुलकी दर्शन म्हूण म्हणटाची काळभैरवाल दर्शन हांगा एक जगत प्रसिद्ध जावन आसा म्हूण येता हांगा मस्त जन तांगेले एक कष्ट दुःख दूर जावच्याक हांगा दर्शना येताची अत्त जलारी तसला वैभव दर्शन हांगा चोलन येतास आज हांगा भारी अप्रूप जावतसले म्हळ्यार आमकां गोत्तशीर म्हणके प्रप्रथम जावन जावतशिले 12 कोटी रामतारक जपयज्ञ हांगा चलतारस विशेष जावन 12 कोटी म्हळ्यार 12 कोटी 12 म्हळ्यार संस्कृतान अर्थ 12 म्हूण सांगून 12 कोटीचे जप हांगा जावंक आशिल्ले जाल्यार आमकां अतुल कोडवा हांणी सांगचे प्रकार ताच्या 3 वंट्यान रामतारक जप जल्ला आनी खाली ते रामतारक श्रीराम जय जय राम म्हळ्यार एक तारक मंत्रांतू रामनामाच्या खाली मी उच्चारणत लेखेल म्हूण जाल्यार 36 कोटी हेच जाल्यार ताच्या 3 वंट्यान म्हळ्यार 100 कोटी लागी राम नामाचे खाली रामाले नामाचे एक उच्चारण एक जप जललस एक श्रेष्ठ विषय खाली लोककल्याणार्थ जावन करचे दिसले खाली हे मुलकी गांवा खातीर मान्नी खाली आमगेल समाजा खातीर मान्नी लोककल्याणार्थ जावन आज एक व्हड विशेष जावन आशिल्ले हांगा यज्ञ आज तुलान म्हळ्यार आतां कार्तिक शुद्ध तृतीय आयचे 3 म्हयने फुडें श्रावण मासाचे हेच शुद्ध तृतीया दिवसू जप प्रारंभ जाल्ले आज 3 म्हयने जाल्ले आज प्रारंभ जाल्ले हे यज्ञ आनी 9 दिवस पर्यंत 3 तारीख तय हे सर्व कार्यक्रम चलचे आसा अखेर दिवसू आमगेल काशीमठाधीश श्रीमद संयमेंद्र तीर्थ स्वाम्यांक येवन हांगा पूर्णावतींतू तांणी भागी जावचार आसाची तशीच आमगेल समाजाक पेंटेंक अनुग्रह करूं आसाची तशी हे कार्यक्रम तावली जलपूर्ण तुलान म्हळ्यार शांभवी न्हंय तुलान तुमी पळयल्या मस्त विचारू आमगेले यूथ ऑफ जीएस बिंदू लाईव्ह जाता आसा आनी हांगा कसो पुरो हे कार्य जाता आसा हांगा यज्ञ आसा पुरो हांगा मागशी सर्वतोभद्र मंडल तुमकां दिसता आसा हांगा कुंकुमार्चन जो बैलमशे मस्त विविध धार्मिक कार्यक्रम एकपटी हांगा जाता आसा ह्या धार्मिक कार्यक्रमा विशयी जाल्यार आमी माहिती हांगाचे केलो भटमाम आसा पुरो मोक्तेसर आसा पुरो तांगेला घेवन तुमकां दिवच्याक प्रयत्न करता आसताची पळयता अभ्यती यूथ ऑफ जीएसबी लाईव्ह आज सकाळी आमका गंगा पूजा महाप्रार्थना निमित्त विलंबला परिसरात 6 गंटू ಹೆಚ್ಚು ಮಂಟಪದ ಪ್ರಾರಂಭವನ್ನು 8:30 भितर आम्ही मंडळ पूजेची तयारी असतात सकाळना उपहार घेऊन सुट्टमुट्टीಗೆ येऊन आणि पल्ल्या गप्प समयात 1 गंटे समयात सकाळला जातात हांगा उणे गई ब्रह्मकर्षेत्र जीवनकर्षेत्र सहस्रविभागेत्र सुरेश सागर यज्ञ मस्त पूजा असतात मस्त आवाहन करून ಈಗ ವಿಳಂಬ ಸಹಜ ಆದರೂ ಒಳ್ಳೆ ಸಹಜ ಸಾಕಿ ಪೂರ ಭಕ್ತ ಯಾಕಂತ ಮಾಡಿದಾಗ ಆಮೇಲೆ ಸಂಗಡ ಗಂಟೆಯಲ್ಲಿ ಮತ್ತು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪೂರ 7 ನೀವು ಆಮೇಲೆ ಭಕ್ತ ಯಾಕಂತ ಸದಾ ಪೂರ್ಣ ಸಹಕಾರ ಯೋಗದಲ್ಲಿ ಮುಂದುವರಿಯ ಅಂತ ದಾನವಚಾರ ಪಂಚಗಂಗಲ ಗೋರಿ ಒಂದೇ ಮಾಡಿ ತಿಳಿದ ಚಿಕ್ಕುಮಲೈ ಇದರ ಒಂದಾಗಿ ಅನ್ನೋದು ಇದಕ್ಕೆ ಹಾಗೆ दिल्ली पूरा का पड़ता का तीन दिन करेगा ऐसा विपर का पानी का दोनों तो मैं प्रसार करता कि पूरा विपर से खाना पाए संजना पाना होने को तो पेट को 3 महीने के बता रहा है ऐसे पूरा की और खाने का वो यह हो जाए नमः ओम रामाय रामभद्राय भानुराय वेदते मधुनाथाय नाथाय शिवाय ओम श्री रामाय नमः
विश्वामित्राय नमः ओम विश्वामित्राय नमः ओम जनार्दनाय नमः ओम विश्वामित्रप्रियाय नमः ओम कांताय नमः ओम शरण्यकाणदत्ताय नमः ओम वायु प्रवथनाय नमः ओम आग्नेय नमः ओम सत्यभागे नमः ओम सत्यविक्रमाय नमः ओम सत्यव्रताय नमः ओम रथधराय नमः हरि ओम येईल गुणशा आमगे लोटत मुल्की रमानाथ भट्ट मसची रमानाथ भट्ट होम जत्तास सकांतुलान शांभवी नाही वचून जलपुराण पुरकोर नाही लेचे त्याची माहिती पुरा आम्ही दिला आणि दृश्यावळी दाखयला यज्ञाविषयी अंग कसं यज्ञ आज जत्तास आणि परा अखेरी दिवसापर्यंत कसं पुरे अंग होम जत्ता म्हणे आमगे वीक्षकांक एक तिळसो का तुम्ही प्रथमतः रामभद्र मंडल निर्माण करून घेऊन ते रामभद्र सपरिवार जाऊन रामभद्र विशेष जाऊन आवाहन करून सांगेल तसं पुष्पांजली करून त्याच्यानंतर कोण जप केला की त्याने पुरा पुरुष वर्ग स्त्री वर्ग दोन्ही वर्गांक त्या मंडळाला की संकल्प करून घेऊन तंगेलकरांना पुष्पांजली कुंकुमार्चन इत्यादी जत्तस तदनंतर हंगा अग्निप्रतिष्ठापन झाला हंगा आम्ही म्हणा वैदिकांना 13 लक्ष जप केलेलं असं बाईच्याना 12 कोटी मंत्र जप झाला रे वैदिकानाची 13 लक्ष झाला जप तसं त्या 13 लक्ष जपाची संख्येक दशांश रीतीने अंशतः म्हणा रे आज दकून बराबर ते अंशतः तक संगील होम तंतु दोन्हीचे सुंदरकांडाचे होमस परादकून पायने परादकून प्रारंभ जाता अशी यज्ञांतू 13 लक्षाचे दशांशारी 7 दिवसपर्यंत हवन चलता दोन्हीच्या तक संगील तसं आजी अष्टोत्तर सहस्रनाम अर्चना तशींची लघुपूर्णावती त्यावर तशी प्रतिदिवस तशींच कार्यक्रम भद्रकमंडला रे भद्रकमंडा पूजा तक संगील पुष्पांजली हंगा तक संगीत तसं हवन हे चलता अखेर दिसो सकाळीची 9:30 भितरी स्वामी अंगेताची तशाला मी ते सकाळीच आम्ही प्रारंभ करून घेऊन 9 गंटेक पूर्णावतीक समजावत तशी तक संगीत तसं हवन गी पूजन इत्यादी करून घेऊन त्याच्यानंतर स्वाम्याला हस्तून पूर्णावती महानैवेद्य इत्यादी करता इथल्या यज्ञाविषयी आणि विंगड धार्मिक कार्यक्रम जातास त्याच्याविषयी माहिती देता तुमका पळयता रब्बा गौतमाय नमः वेदाय नमः विपथराय नमः विपावाय नमः विमूर्ते नमः जगद्वयाय नमः वासुदेवाय नमः वासुदेवाय नमः दर्भवाण्ये नमः शोभनाय नमः समाय नमः विरदाय नमः जगन्नाथाय वीराय नमः श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम
ह्या वेदिकेंतू ब्राह्मण पूजा आणि दंपती पूजा विशेष जाऊन चलता प्रतिनित्य हांगाच्या मुलकी गांवच्याक म्हणणे विंगड विंगड हांगा तुमगेले आडळीत मंडळी त्यांनी आमंत्रण केलेलं बटमामाक ब्राह्मण पूजा आणि दंपती पूजा हे पर आता अखेरी दिवस ते चलचास आजी कसं विशेष होता आणि यज्ञ हजोटूची ब्राह्मण पूजे जाऊ का दंपती पूजे जाऊ का म्हणून कसं विशेष होता म्हणून एक दोन उत्तर सांगू का. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः. మనుషుల జీవన దేవాలకి మలగడాలి ఆశీర్వాదాన देवाला योगू मलगड्याला भाग्यान जाऊचे म्हणून तशी आमकां आचारू विचारू संप्रदाय मलगड कोण कोर नयले संबळे आमगेल्या घरांतू देवा कुडास जाल्यारी गांवांक एक देव मंदिर देवस्थान आसून सर्वांनी थंय देवाला येवन विशेष मस्त भक्तजनान येवन देवाला सेवेचे फल अनंत अनंत प्रकृताक मुलकेक पिंटेक जसं की आमकां योग भाग्य प्रकार होड एक महा अनुष्ठान राम 12 कोटी रामनाम तारक मंत्राचे हवन संपन्न जावचे सुसंदर बारी हाका मस्त काळजी घेवन मस्त जबाबदार घेवन स्वयंसेवक जावन मस्त देवता कार्य धार्मिक कार्यक्रम जावचे प्रकारी आयची प्रारंभ दिवसारी विंगड विंगड धार्मिक कार्य जावन आजी संकल्प केलेले कसन कर्मांग पूजनस्की तका या संदर्भारी कोरका जलेला आराधना तशीच जी कलियुगां भितरी यज्ञ ब्राह्मण आराधना संतर्पणेचे संपूर्ण फल कलियुगा म्हणून सांगला तशें आमगेल्या जन्मजन्मांतरे कसने प्राचीन दुष्कर्म ज्ञाता ज्ञात दोषाक सुलभ उपाय परिहाराज कसं म्हणारी रामतारक जप करून आमगेलें जीवन साफल्य कोरका म्हणून हे आमकां देवान मलगड्यान स्वाम्यान सांगलें वाक्य तशी जी हे होड यज्ञांतू एक हवन जातस तशी जी पुष्पांजली असले कार्यक्रम जाता ती देवता स्वरूप जावन आशिल्ल्या ब्राह्मणांक देवाला रूपारी पूजन करून तांगेलो आशीर्वाद घेतल्यारी मुखाविले हांगा देवाला आशीर्वादाक सर्वे पिंटेक बरेपणांक अंतू चांग जाता म्हणून दोवुत्तर ना ह्या वित्रिकाल सत्य तशी प्रकार आज हवनांतू भागवेसिल्ल्या गांवांतू परगांवां देखून तांकां आडळते म्हण करून तांकां गौरव दिवन आशीर्वाद संतर्पण करता तशींच ब्राह्मण पूजा तशी दंपती म्हणारी लक्ष्मी नारायण सीता आणि राम सीता कल्याण रामोत्सव तशी प्रकृतींतू आमगेले भूमी आणि आकाश लक्ष्मीनारायण म्हणून स्वरूप म्हणून घेता या संदर्भारी या संदर्भ कोरका जालेल्या ब्राह्मण दंपतीले आराधना पूजन करून तांगेले आशीर्वादाचे फल सगळे आमगेल्या पेंटेक गौड सारस्वत ब्राह्मण समाजाक देशाक राज्याक तशीच आमगेल्या राष्ट्राक मेळ्ळो हाजे केलें संपूर्ण फलप्रद जावका आमगेल्या अयोध्या भितर राम मंदिराचे कार्यक्रम जातच हे चालने म्हणारे देवाला संकल्प केले जालेले कडेन लोका समस्ता सुखिनो भवंतु वाक्य देवा सत्य चलाचून सर्वांक सन्मंगल जावका म्हणून या संदर्भारी देवा लागी प्रार्थना केलेलं सर. तशी अनिल भटमामान मस्त विचार सांगले ब्राह्मण पूजे दंपती पूजे मानणे एक रामनाम ताजे एक फल कसंच की त्यावेळी सांगले आणि हेम विप्र सदा शुची हे म्हणून सांगताच भंगार भटमामा मला ब्राह्मण केन्नाय शुद्ध म्हणून सांगून त्या एक सुचिरभूत जावन आशिल्ल्या ब्राह्मण पूजना दंपती पूजना केलाली ताजे फल कसं नाही त्यावेळी भटमामान सांगितलं सर. तुमका अनंत अनंत धन्यवाद.
इवर बस हंगे आमगे लोटू आता तुम्ही मुलकी देवळा अंतू आयली ಮುಂದೆಲ್ಲರಿ एक पद्मनाभ भट मामाला गुर्तना तेल बहुशः कोणेना तुम्ही प्रत्येकला चिरपरिचित एक व्यक्तित्व वापस तुमका गुर्तु ಗೊಂದಿವು ಕಮಣ್ಣ ಪ್ರತಿ ಏಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಒಳರಿ ವಿಂಗಡ ವಿಂಗಡ ಮಂಡಲ असताच मंडल म्हणला तुमका ಗೊತ್ತशा पुरो सामान्य जाऊन तुमका सांगा म्हणजे तुम्ही रंगोली म्हणून म्हणताच पूजेंत तक्का मंडल म्हणून म्हणचे विंगड विंगड कार्यक्रमाक विंगड विंगड मंडल तसे आता रामभद्रका मंडल नो भट माम रामभद्रका मंडल हंग पळयतासच या मंडला विशेषत कसं नाही अंग सुत्तू तुमका ಕೆಲವು ಬಯಲ್ಮಂಶ ಬೆಸ್ಲಾयची तवल तुला तुम्ही सीधा प्रसारण तुम्ही पळयले कुंकुम घालची की पुष्पांजली घालची की पळयतासच आधी विशेषत कसं म्हणून आम्ही हज्जे एक मुतुवर्जी घेतील तसला ಮುಂದಾಳ तू घेतील तसला मुलकी पद्मनाभ भट मामाला निಮ್ಗೆ भट माम या मंडला विषय आणि हंग कसं पुरा आराधन जाता असं म्हणून एक आमगेल वीक्षक तुम्ही తెలుసు का श्री हरी गुरुभ्यो नमः कसं नाही म्हणारी मंडल म्हळ कुठल्या एक देवालय घरकडे एक साना गणहोम जलरे वाढ नाही आम्ही कसं नाही घातलं रे शेडी कुडक्याना ते देवा एक मंडल म्हणून बरयताच भटमाम आणि ताजेरी कलश स्थापन इत्यादी करताच हंग या गाला कसं नाही म्हणा पक्षाक प्रत्येक देवाक ते मंडल सोय म्हणून रामभद्र मंडल म्हणून असं आमकां ताजे आराधन करतले जुळते मेळनाशिल्ले हंग जलाल होम हवन इत्यादी पळयल्यार खंय जायना ते देवान करूंक म्हळ्यार देवा सानिध्य तशी आसा अतुल कुडवा हांणी एक 15 वर्सां फुडें महिने एक याग केलेलो आसा कसकसान पुरो प्राधान्य याग आसा की त्या वेळा मंगळूर आम्ही पडबिद्रे दामोदर भट मामाला निमून आयले ताण सांगेन अमकें करा खंडीत चांज जाता ते करत देखून आमगेल गांवचे जन कसं आशिल्लें म्हळ्यार आमी ओमा पांय पडचे वचचें म्हूण सक्रीय जन भागवयस कसं नाही वाडची की वैदिका सहकार दिवची की राखोडची की त्यांगी गँग प्रत्येकाक भागवयस योग तेन्ना प्राप्त जालाल तशी श्रावण शुद्ध तई एक हो जप वैदिकान मात्र नाही पुराजनान कोरका आमकां स्वाम्यान मूलधन दिवन आमी फलमंत्र रितीन सांगिल्लें कसं म्हणून वेऱ्या तुमी गांवच्या मात्र जेवच्या नजऱ्या पुराजनाचे श्रेयस मेळकऱ्या सगळे आमगे समाज आशिल्ले कंटक दूर जावकऱ्या आनी खरी दूर वचूका म्हणजे रे रामनामाचो व्हड कसं नाही तुमकां गोत्त आसा आमी सांगचें न्हय पुराजनांतू तुमी हें करा म्हणून सांगिल्ले प्रमाण श्रावण शुद्ध थंय एक नभूतो म्हळ्यार म्हणके ताजे प्रारंभ सो जालेलो आसा सक्कड जाणांक ताजे किट्ट म्हणून तयार केलेलें ताका बूक की कसं नियमानुसार तें पुरो केलां ताजे जपमाल त्या करून ताजे 3 वंट्यान मग आमकां कसं मेळ्ळी म्हणून कोणूय पशात देवाल जपाराधन करूंक आमकां कसं पडपा म्हणून गांवांतू परगांवांतू परदेशांत जाल्यार मस्त आमी पळयता आसाची न्यू जर्सींतू न्यूयॉर्कांतू कॅलिफोर्नियांत आमगे समाज वर्ग कोरचे व्हिडिओ हांव पळयला म्हणजे देवाल खातीर तांकां विंगड कसं न्हय ना व्हड स्थानार कसं जेता आसा आनी तुमी दाखयलेलें कसं हें ते पळयता आसाची संतोश पावता आसाची तशी तांकां कसं केलां म्हळ्यार येवन कृष्णार्पण करून ते तुळशी तोक दवरल्यार देव घेना म्हूण न्हय त्या रामभद्र मंडलाक आमी सगळे कल्पोक्त पूजा केल्या ताका 1.5 घंटे पूजा आसा प्रकृतीन कसं परमात्मा जीव चैतन्य आसा की ताका अभिमान देवते म्हणून आसा ते पुरांतू आवाहन करून घेवन आमी तांकां बसकारान घेवन दारल्यांक पुष्पांजली बायल मनशाक शीतल अष्टोत्तराजेरी त्या काडल्यान तसल्या नामावळीर कुंकुमार्चन करून घेवन तांगे त्या केल्ल्या 3 म्हयन्याचे कृष्णार्पण करचें व्हडलें विधान आमकां देवान सौभाग्य रितीन दिलां तशी आज पुरजनाक केलां फाल्यां अपराध करून घेवन संख्या वृद्धी जाता 5000 जनां चिल्लरे हें जपाराधन केलां तशें तांकां पुरा जनांक हांगा येवन कृष्णार्पण करून अर्पण करून ताजे नंतर तांणी कसं की प्रसाद रुपार दिलेलें आसा तें परत घेवन चमकेले कडेन आनी तें व्हरून आमी सांगता कसं करता म्हणून गोडरेच्यान दवरचें न्हय तें नाणें दिलेलें देवा सन्निधान दवरून पुरा इष्टदेवा कुलदेवा ग्रामदेवा फूल दवरून पांय पडतना मुलकी देवाक उडगास करून ताजेर फूल दवरून मागून घेया खंडीत चांग जाता म्हणून स्वाम्यान आमकां आशिर्वाद केला ते तांकां सांगता आसाची ते केलेले कडेन सकडांब बरो जावो आनी रामभद्रक मंडलाक अर्चन केलें कसं पुण्य सकडांब भजनका देव अनुग्रह करो म्हणून हांव विशेष जावन रामचंद्रा लागीं आनी नरसिंह देवाला प्रार्थना करता अनेक कसं म्हळ्यार भटमाम हांगा रामभद्रक मंडला एद्राकाची लक्ष्मणा सहित सीतारामचंद्राल विग्रह आसा ताजे दृश्यावळी पळयता आसाची ताजे बद्दल एक 2 उत्तर हे विग्रहाचे खंय तुला नयले काली बहुशा मेरवणीक आशिल्ली काल की पैरी नवा ताजे एक विशयारी तुमी 2 उत्तरां
हें कसं म्हणल्यार स्वाम्यान आमकां सांगतना खाली होम हें पुरो सांगेनी ताका सांगिल्लें वयऱ्या रामाले एक जन्मोत्सव करा रे तशी कल्याणोत्सव करा रे पट्टाभिषेक करा रे हें 3 करा रे म्हणून आमकां ताणें सांगिल्लें म्हणलें खंयतर ताका विग्रह जावं ना सान रामा बाल जन्मोत्सवा विग्रह केला हें खंय केदो कर म्हणलें खंयतर आमगेल्या हांगास पडयला स्वाम्या लागीं तेंच व्हर येता म्हणून सांगिल्ले प्रमाण तें परा दिसा 3 दिसा कार्यक्रम घालून घेतला कालचे दिसाक तें थंय दुखून महागणपती देवस्थान हाडून थंय दुखून होरेकाणीगे ಒಟ್ಟು यात्रा दोन भारी विजृंभणेरी हांगा सादारण 7 गंट्यार येवन पाविल्लो आसा त्या विग्रहा मुखांतर पर आमी ते जन्मोत्सवगी कल्याणोत्सवगी आनी विशेष जावन आमगेल्या पट्टाभिषेक ते शास्त्रा कसं सांगलां खाली हें मात न्ही कसं कोरका म्हणून सांगलां तशी कोरका म्हणून आमकां सगळ्यांक सांगलां तशी आमी करताय आनी ताजी एक चंदाय ताजी कसं एक फल समग्र मेळ्ळो म्हणून देवाला मागून घेताय जे पद्मा भट मामानं मस्त विचार सांगितलं असं आता पुष्पांजलीनी कुंकुमार्चने वेळ जाल्ला आणि समय अवकाश मेळल वळार आणि आम्ही 7 दिवसाच चंगा मेळल वळारी भट मामा आणि मस्त माहिती तुमगेला घेताच धन्यवाद तुमका यस अमाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय शिवाय भवे नमः ओम महापुरुषाय नमः ओम पुण्योदयाय नमः ओम दयाधाराय नमः ओम पुराण पुरुषोत्तमाय नमः ओम शिवभद्राय नमः ओम विदभागिनी नमः ओम पूर्वभागिनी नमः ओम राघवाय नमः ओम नंदगंभीराय नमः ओम धीरो आत्मोत्तमाय नमः ओम रायामाधुराय नमः ओम महावीराय धीराय नमः ओम हिरण्यकरी नमः ओम विद्यानाथी नमः ओम सर्वनीकमयाय नमः ओम हरे नमः ओम धर्ममयाय नमः ओम सुंदराय नमः ओम धीराय नमः ओम धीरवादये नमः ओम धनुर्धराय नमः ओम सर्वयज्ञाधिपाय नमः ओम यज्ञे नमः ओम रामदेवाय नमः ओम विष्णुदेवाय नमः ओम सदाशिवाय नमः ओम परमात्मने नमः ओम परमे ब्रह्मणे नमः ओम सच्चिदानंद विग्रहाय नमः ओम परस्मै भूतवे नमः ओम परस्मै भावने नमः ओम पराकाशाय नमः ओम परात्पराय नमः ओम दरेशाय नमः ओम पादाय नमः ओम पादाय नमः ओम सर्वदेवात्मकाय नमः ओम परस्मै नमः
वेद्याय नमः प्रभाय नमः भारस्ते नमः सरस्वताय नमः सरस्वती नमः श्रावणे नमः प्रसिद्धे नमः आलिन्ये नमः देवते नमः जमाय नमः धर्मप्रियाय नमः रामसुन्दराय नमः सत्स्वरूपिणे नमः श्रवणिधिन्ये नमः शतानन्दाय नमः शतद्विजये नमः विधिघट्टाय नमः प्रभाय नमः धात्रे नमः श्रीगङ्गाधरे नमः कृष्णाय नमः भक्तवत्सलाय नमः गोपिकाक्रीडाय नमः हराय नमः अमृतरूपिणे नमः भूम्ये नमः ॐ श्री जगन्माता सीतादेवी नमः श्री राम जय राम जय जय राम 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 प्रार्थना हो गया निरोगं क्रिया भक्तिन्द्र सर्वैश्वर्यं प्रदायकं वसुधान्यालक्ष्मीन्द्र देहि भक्तवत्सला आता आमगेलो टू
मुलकी पांडरंग भटमम तशी तांगेल्या सकड मस्त व्हॉलंटियर सकड आसाची जेवणा विशयी हांग उलया इता म्हळ्यार आयिल्यांक एक अतिथी सत्कार करचे हांगा आयिल्यांक कसले उणेपण जेवचें नज म्हूण सांगून प्रति एक स्वयंसेवकाला एक जबाबदार की जेवणा वेवस्थेक हें पुराय पळोवन आसा आनी पांडरंग माम आजी तुलाना अनेक 7-8 दिवस जेवचाच कार्यक्रम आज तुम्ही कितली जणांना एक जेवणाला तयार केला आणि कसं पुराय आज विशेष होता म्हणून सांगून सांगता. हरि ओम नमस्कार. आज आमगेले 12 कोटी रामनाम जप यज्ञाचे प्रथम दिवस जावन आसा मंगळाचरणेचे. हे प्रथम दिसाक आम्ही साधारण एक 2000 लोकां पेटी तयार केलेली आसा. तितले लोक जेवतालो म्हणून एक आमकां एक अंदाज आसा 5 दिसाक. आज फर्स्ट डे आमगेले मेन्यू कसं म्हळ्यार नॉनचे बटाटे वागू चण्यांगशी सारू दाळिताय आणि पायस आणि लाडू अशींची 7 दिसाक आमगेले कार्यक्रम चलत आसता. डेली मेन्यू चेंज जाता. परत 30 तारीखेक आमगेले सार्वजनिक अन्न संतर्पण आसा. ते आमी एक्सपेक्टेशन आमगेले 10 देखून 15,000 एक नमुने एक्सपेक्टेशन आसा सार्वजनिक अन्न संतर्पण येतो. आज देखून 3 तारीखेक लास्ट आमगेले पूर्णावती दीस ते स्वाम येता ती ते आमगेले अंदाज एक 6 देखून 7,000 ते अंदाज आसा. 3 तारीखेक पूर्णावती दिवस. अनेक हाजी विषय येताना आम्ही सांगू का 30 तारीखेक मुख्य जावन सार्वजनिक जावन हांगा अन्न संतर्पण चालू आसा. म्हळ्यार सार्वजनिक म्हळ्यार तुमकां पास विंगड संका म्हणून आमगे समाज जो विंगड कोणेय येयला म्हणून जाल्यार ते एक हांगा अन्न संतर्पणेचे एक ಕಾರ್ಯಕ್ರಮ 30 ತಾರೀಕಿಗೆ ಚಲೋ 30ನೇ ತಾರೀಕು ವಿಶೇಷವಾಗಿ ಎಲ್ಲ ಒಂದು ಸಾರ್ವಜನಿಕ ಬಂಧುಗಳಿಗೆ ಸದ್ಬತ್ತ ಬಾಂಧವರಿಗೆ ಇಲ್ಲಿ ಅನ್ನ ಸಂತರ್ಪಣೆ ನಡೆಯಲಿಕ್ಕೆ ಇದೆ. ತಾವೆಲ್ಲರೂ 30ನೇ ತಾರೀಕಿಗೂ ಈ ಒಂದು ವಿಶೇಷವಾದ ರಾಮತಾರಕ ಜಪಯಜ್ಞ ಈ ಹವನ ಏನು ಮಂಗಳಾಚರಣೆ ನಡೀತಾ ಇದೆ ಆ ಯಜ್ಞದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಲಿಕ್ಕೋಸ್ಕರ 30ನೇ ತಾರೀಕಿಗೆ ಖಂಡಿತವಾಗಿ ಬರಬೇಕು. ಆದಿತ್ಯವಾರ ದಿವಸ ಇಲ್ಲಿ ಅನ್ನ ಸಂತರ್ಪಣೆಯ ಪ್ರಸಾದ ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡಿಕೊಳ್ಳಬೇಕೇಳಿ ವಿಶೇಷವಾದ ಮನವಿಯನ್ನು ಅವರು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಆ ದಿವಸ ಬಹುಶಃ 10,000ಕ್ಕೂ ಹೆಚ್ಚಿನ ಜನರು ಆಗಮಿಸುವ निरीक्षेಯನ್ನು ಇವರು ಇಟ್ಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. तशी ती 30 तारखेक आयतारू पुरसतकोनो हांगा मुलकी गांवाक येवन तुम्ही भाग जावन हांगा प्रसाद घेवन वचूका म्हणून तांणी निमिताचे नवा 30 तारखेक प्रति एकले आमगेल समाज म्हणणी कोण आयला रे विशेष जावन आमगेले गुरुवार्यान प्रथमतः आमी आशीर्वाद घेवन तांगेले अन्न घेतना स्वाम्यान आमकां एक सांगिल्लें कसं म्हळ्यार ह्या राम नाम जप यज्ञाचें खाली मुलके गांवचें म्हण न्हय समाज आमगेले कितले गांव आसा पुरायपर्यंत म्हणजे नांव वट्ट करता आनी सार्वजनिकाक हेंत घेवका कसं म्हळ्यार उद्देश कसं म्हळ्यार लोककल्याणार्थ आमगेले देशाच्या सैनिकां बद्दल आमगेले देशा पंतप्रधाना बद्दल हांगाच्या सरकारा बद्दल एक नमन्याचें एक चांग एक नमन्याचें मुखारसून एक आमकां बरेपण जावका देशाक आमगेले हिंदू धर्माक एक संस्कृतीक सनातन धर्माक एक हांतू बरें एक अभिवृद्धी जावका म्हणलेले दृश्टीन तांणी स्वाम्यान सांगिल्लें सगळ्यांक हांत मेळोवका म्हणून त्या दृश्टीन आमी 30 तारखेक सार्वजनीक दवरलां. तशींच ह्या राम नाम जप यज्ञांत आमगेले हांत भितर आमी सारो समाज खंय आसा हेका कांजंगार दाखोवन शिराळी पर्यंत कितलीं गांव आसा तितलीं गांव पुराय कडेन वचून आमी जनांक हांत सहभाग घेतिल्लो आसा तांगेलो प्रत्येक गांवांत देखून आमकां लायक रेस्पॉन्स मेळ्ळेलो आसा. तशी ह्या मंगळाचरणेंत आनी पुष्पांजलीक प्रति दीस एक 750 to 800 आमी एक्सपेक्ट करता आसा ती 3,300 वयर जन एनरोल जाला. आमगेले 12 कोटी 1,200 जाल्यार स्वाम्याल एक आमकां अनुज मेळून तांणी एका आशिर्वादान 3,300 वयर जणांनी रिजिस्टर केला. तशें ह्या 7 दिसांत आमी एक्सपेक्ट करता ती पर डे 700 to 800 जन पुष्पांजली घेता ती. तशींच उरलेले जन आमगेल्या समाजाचे भाग्य कमलेल्या दृश्टीन समय स्वाम्यान सांगिल्ले प्रकार सगळ्यांक मेळणे एक लोककल्याणार्थ जाल्लेलें कामां रामालें आशिर्वादा खातीर चंद्रार जातालें म्हणून एक आमगेले एक अपेक्षा आसा. तशेंच एक एक्सपेक्टेशन आसा. तशी ह्या सुरये दीस इतलेची सुरये दिवसाच्या जेवणाच्या मेनू परांनी सांगिल्लें आसा 2,000 पेटी नित्य अशी चलता. एक विशय सकाळी 9 गंटे तक आमगेले पुष्पांजली सुरू जाता. सकाळी 8 गंटे तक आमगेले फळार आयल्यांक गांवचे परगांवचे प्रत्येकल्यांक 12:30 पर्यंत चालू आसता फळाराचें. जेवणाक आमी 12:30 एक घंटा देखून 1.5 घंटे आमगेले जेवणाचें आसा. सो 12:30 ते फळाराचें सगळें जत आसा ती ताजे इन्चार्ज आमगेले शिवानंद प्रभू आसा ती फळाराचे फूल इन्चार्ज शिवानंद प्रभू आसा. तशी जेवणाचें आमगेले हरीश कामत आनी प्रसाद कामत राजेश भट हांणी आसा ती आनी लेडीज स्वयंसेवक तांणी आसा ती आनी स्वयंसेवक जावन काम करता आसा ती. सो चंदी रितीन आमगेले कार्यक्रम जाता म्हणून सांगिल्लें एक आमगेलें एक अपेक्षा आसा. तशेंच देवा लागीं मागता आमी. तशी तावडे हांव सांगलें सूर्य दिवस मात्र आनीक 7 दिवस पर्यंत मस्त हांगेला उलोवचें सांगिल्लें सगळे टिमा लागीं. तशी हें आयचे एक विशय. धन्यवाद.
आता आमगे लोटू मुलकी हांगा वेंकटरमण देवस्थानाचे प्रधान पर्यावधारी जावन आशिल्ले राजेश भट मामासाची तावळी एक दृश्यावळीन तुम्ही पळयल्या एक आभरण उपसून दिवचे ते कसं आभरण कसं लागतानी उपसून दिवच्या कारण कसं नाही पुरय आम्ही भटमामा लागीन घेया भटमाम तावळी
देवस्थानाविषयी उल्लोच वच पुढे एक ताबळे दृश्यावळीन ते एक आभरण तुम्ही कृष्णार्पण करचे एक दृश्यावळी पळयला ते एक आभरणाची विशेषता आणि ताजे एक उद्देश कसं नाही म्हणून तुम्ही आमगेले की भिक्षकाक एक सांगूक. जसं की आमगेल मलगड्यान केलेल्या सुकृता फलांतू याग जावचो आमगेलो पर्यावंतू म्हणून एक संतोष त्या संतोषांतू आम्ही भागी जाऊ का इतलो व्हड याग जाताना आमगेल कसं की किरूक आनीक देवा पाव का म्हणून एक उद्देश सुरवेरी आम्ही संकल्प केला म्हळ्यार यागाचे एक स्मरणी कस पळय ती देवाल्या आंगार केन्नाय आसूं का म्हणून एक आभरण करून घाल का म्हणून एक संकल्प हाजे फुडें केलो आमी आडळितेच्यान वैदिकान पुरो वट्ट बैसून तेन्ना म्हाका अशें दिसलें आमकां देवान पुजे योग दिला आमगेल्यान तो जाताना ते एक चिरस्थायी जावन आसता तसं आभरण आमी दिवया आमगेल सेवा त्या रुपार देवा पावोया म्हणून एक इच्छा केली तशी जी अतुल मामाला सांगून त्या आभरणांनी तयार केल्या चंद्रुपारी कोरोसून हाडला ताणें आमगेल सेवा रुपार ते दिला आभरण कसं म्हळ्यार रामचंद्रालयाची पट्टाभिषेक राम सीते सहित बसिले एक मूर्ती सहित आभरण केले आमी त्या कृष्णार्पण केला 9 दीस त्या प्रधान कलशाक त्या प्रतिमा रुपार दवरताची आणि सगळ्याची पूर्णावती जातरी कडे दिवसाक दिग्विजयोत्सव करून वापस हांगा देवालयाक देवा समर्पण करचे कार्यक्रम दवरला त्या घाल जातरी अनुनित्य वेंकटरमणालय हरदारी ते आमी धारण करता आसाची तशी त्या एक नित्य आमकां केन्ना देवा पांय पडटा त्या एक पळोवचे भाग्य मेळटा आमी केल्ले सेवा म्हणून आमकां एक उडगास आसता अशी प्रितीनी भक्तीनी देवा समर्पण केला. आणि कसं म्हळ्यार ಕೆಲವು विषय भाग्य म्हणून म्हणताची भाग्यम फलते सर्वत्र नविद्यान पौरुषम म्हणून तर सगळ्यांक मेळना एक होड एक मन जाऊ का कसं की एक आम्ही नित्य पूजा करताची देवाक एक आमगेले एक भाग्य त्या देवाला अंगार आसता म्हणून सांगून 2022 इसवी चलतास आज कशें म्हळ्यार तुमकां मात्र भागिनी मुखारची जनरेशनाक समीत आमगेल मलगड्यान दिल्ले म्हणून सांगून आनी एक 100 वर्स की 200 वर्स नंतर जाल्यार तो एक इतिहास यो आनी हे रामतारक यज्ञ रामनाम तारक यज्ञ कशें म्हळ्यार आमी निमगिराल कडेन कशें म्हळ्यार आमकां हें प्रथम जावन म्हळ्यार येदोळ कोणें पळयलेलें ना हांगा जाल्लें इतिहास आमकां गोतना जाल्यार हे प्रप्रथम जावन इतले व्हड मट्टाक जाता आसा म्हूण सांगून एक अभिप्राय आसा. आनी हांगा हे मुल्की देवळा विशय सांगता म्हणजे जाल्यार अनेक आमगेल्या समाजान तो देवळ सकड आसाची व्हड व्हड कार्यक्रम जाता. आतां मंगळूर कोड्याल तेरू म्हणल्यार फेमस आची कारकाळ कार्तीक पुर्णव म्हणल्यार मुल्की प्रतिष्ठा पुर्णव म्हणल्यार एक यज्ञ यागादी विषय सांगची म्हणजे जाल्यार मुल्कींद भोवशा जावचे यज्ञ यागादी अर्थ आम्ही पळयल म्हणजे जाल्यार भोवशा काही जाता ना म्हणून दिसता तितली यज्ञ यागादी हांगा कार्यक्रम जाता आसा देव चलासून व्हरता आसा तशी कसं पुराय ह्या रामतारका यज्ञ आमी विशय उलयलीचे बदनामठ मामाला जावं वेंगडाला उलयलीचे हांगा जावचे एक नित्यावळारी ह्या यज्ञ कार्यक्रम मंगलाचरणे विशय सोडून नित्यावळारी विंगड यज्ञ परत जाल्यार अर्था जाल्यार ಸ್ವಲ್ಪ यज्ञा विशय तुम्ही माहिती दिवेत की. अर्थ म्हळ्यार आमी साधारण 15 वर्स देखून कसलो एक बाकी म्हळ्यार यज्ञ ना दिसता तितले यज्ञ देवान करूंक घेतला प्रति एक यज्ञ केला नाना रुपारी खंयचे एक भजका प्रेरण दिता तो येवन हांगा सांगता ताजी वेवस्था जाता तो करून घेता खंयच्यो बाकी म्हळ्यार यज्ञ ना आमी काय प्रति एक यज्ञ केला लघु विष्णू महाविष्णू कसकसने आम्ही संकल्प केला पुरो केला शतचंडी याग जायतं रामतारक या जायतं आणि एक आमगेले पुरीत फुडली पर्यावळ एक 10-12 वर्सां पुढे महिन्या एक याग अतुल कुडवाले सेवा रुपारी ताण केला त्यात नाही तशी प्रति महिन्या एक विंगविंगडू याग केला तर देवान पुरा करोसून घेतला तशी आणि मुखार जाल्यार खंयचे बाकी म्हणून कसले यज्ञ ना तो कोणाकय कसले प्रेरणा दिवन न्हू जाल्यार हांगा समाजाक सगळ्यांक बर जेवचे एक उद्देशान तो हांगा कोणाकय एक प्रेरणा दिता ह्या स्थळार जाता आनी समाजा सगळा बर जेवो म्हणून आमी ह्या संदर्भात देवाला प्रार्थना करतात. अनेक मुल्की वेंकटरमण देवस्थान म्हणून म्हणजे वेंकटरमण प्रधान देवची नरसिंह आसा हांगा मुल्की प्रतिष्ठापने तुम्ही पळोवन आसचे पुरो उग्र नरसिंहाक अनेक सहस्रारू शियाळान अभिषेक करून देवालेक अनुग्रहाक पात्र जाताचे ते एक अभिषेक पळोवचे एक व्हड सौभाग्य म्हणून म्हणताचे. तशी बिंदू माधवय आसा उत्सवा मूर्ती जावन माधवेन स्वाम्यान प्रतिष्ठापन केलेले जाल्यार बिंदू माधव ते अनुग्रह कोण जातरी रामनवमी दिवसांगा ब्रह्मरथ म्हळ्यार विशेष रथोत्सव कार्यक्रम हांगा चलता. अशी नाना विधारी या मुल्की म्हळ्यार एक सना ग्राम मोलिकापुरांतू इतली धार्मिक यज्ञ यागादी जाता. आणि भटमामान सांगले तुमकां गोत्त आसा जायनतील हवन यज्ञ यागाना
आणि लोककल्याणार्थ आणि यज्ञ सांगताच या खाली एक मुलकी ग्रामामान्य आमगेल समाजामान्य या रामनाम तारक यज्ञ तशीची लोक कल्याणार्थ म्हणारे लोकाक कल्याण जाऊ का सर्वे जना सुखिनो भवंतो म्हणून म्हणताचे लोका समजता सुखिनो भवंतो म्हणून लोक असेल प्रत्येक जनाक बरे पण जाऊ का म्हणून हंगा हे करताच हंगे एक स्थळ मात्र तशी एक क्षेत्राक तुम्ही जलारी अखेरी अनेक 7-8 दिवस सत्संग कार्यक्रम तुम्ही येऊ का यज्ञात भागी जाऊ का देवालयाक अनुग्रह पात्र जाऊ का तशीचे राजेश भट मामान मस्त विचारू आमका सांगितलंस तुमका आमगेल चॅनल तुला अनंत अनंत धन्यवाद. जीवन है चारी दिवस मात्र जीवन है चारी दिवस मात्र शरीर है नश्वरा विषय विचित्र शरीर है नश्वरा विषय विचित्र करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार जन्म मृत्यु आणि व्याधी जरा जन्म मृत्यु आणि व्याधी जरा श्री हरी कृपेन दुःख दूर श्री हरी कृपेन दुःख दूर करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार घोर भवसागर पार करा घोर भवसागर पार करा करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार श्रीराम जय राम जय जय राम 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 जयाय नमः शुद्धवस्त्राय नमः शुद्धविद्याय नमः शुद्धमाल्याय नमः सुरसिद्धसमाय नमः सौम्याय नमः ब्रह्मलोकनिवासिने नमः प्रणवपतिपादार्थाय नमः अनुशमाय नमः संबंध पूराई जागृती भक्ती विश्वरूप पाहताना कंजूर पाहताना आणि कंची केल्याने नेहमी करून दिल्यातली
पूर्व प्रयत्न अखिल नेता आमगे संविधान सैनिक स्वाम्यांना तुम्ही या गावांकडे नेल्या आम्ही कसा देता कसा म्हणाली लोक कल्याण ठेवका समाजाचे समस्त राजकीयचा भारी शोभायात्रा घेऊन आम्ही जबरदस्त घरात येते आम्ही सांगितलं पट्टाभिषेकी जन्मोत्सवी सांगितलं कल्याणोत्सवी वगैरे तसं सुंदर बारी अनुखुशी आहे पूर्ती आहे योग मिळवा गावाने ओळ क्षेत्रात केलेला या दूर परमात्मा प्राणियों सत्कर मनोविषय दिला संविधानानं अनुग्रह केल्याप्रमाणे लोक कल्याण जाऊ का आणि देशात भिक्ष जाऊ का प्रार्थनां समर्पयामि नमस्कार जन्म मृत्यु आणि व्याधी जरा जन्म मृत्यु आणि व्याधी जरा श्री हरी कृपेन दुःख दूर श्री हरी कृपेन दुःख दूर करा सर्व ब्राह्मणाला की विनंती प्रार्थना करून जाते दोन्ही उत्तर सांगून आशीर्वाद करा भाई मनुष्य कुंकुमाचे कडम बेसा एकला पाठी भाई दूसरे से कुछ कोई काय तो बोला माई पूर्वाचरण करी माई पूर्वाचरण करी पूर्वाचरण करा ब्रह्मा लिंगी होते वो कलियुग गांधी करी ईश्वर दुःख दूर करतो कसं वाटतं एक एक गांधी धर्म कलियुग गांधी तर एक पूर्वाचरण करी माई भाई पूर्वाचरण करी माई ध्यान करी तर त्या मनुष्याला कोण निर्माणशील आणि एकाग्रशील तशी त्यावर देवा ध्यान करून ती त्यांच्या दुनियाला कीर्तन दिलावे कीर्तन दिलावे श्री राजा प्रसाद गया Right.
पुष्पांजलि का जड़ा पूजनरी
चन्द्रमा वा अपामायतनम् आयतनवान् भवति यश्चन्द्रमस आयतनं वेद आयतनवान् भवति आपो वै चन्द्रमस आयतनम् आयतनवान् भवति य एवं वेद यो आयतनं वेद आयतनवान् भवति नक्षत्राणि वा अपामायतनम् आयतनवान् भवति यो नक्षत्राणामायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै नक्षत्राणामायतनम् आयतनवान् भवति य एवं वेद यो मामायतनं वेद आयतनवान् भवति पर्जन्यो वा अपामायतनम् आयतनवान् भवति यः पर्जन्यस्यायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै पर्जन्यस्यायतनम् आयतनवान् भवति य एवं वेद यो मामायतनं वेद आयतनवान् भवति संवत्सरो वा अपामायतनम् आयतनवान् भवति यः संवत्सरस्यायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै संवत्सरस्यायतनम् आयतनवान् भवति य एवं वेद यो वंशविद्यां वेद तदेव तिष्ठति ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ट्यं राज्यं महाराष्ट्रमाधिपत्यमयं समन्तपदयायि स्यात् सार्वभौमसार्वायुधान्तराः पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकराजिते तदप्ये षष्ठो कोटिः परिवेष्टारो मन्दस्यावसङ्ग्रहे आयुष्यस्य ऋषे देवास्तहाशयति संसृष्टन्धनाभयं समाग्रगमस्मभ्यं तदामरोणश्चमयोः हिरण्यदानाहृदये विषत्तावपराजासोपरायणा ॐ नमो प्रसन्नवदने नमस्ते परात्मने दयाकरैश्रेष्ठा प्रसन्नो भव सर्वदा सन्मङ्गलप्रदो यस्तु सुखदो भवभूतये सौमङ्गलयो सुभुक्तं चरीर्घायुक्तयक्षमे अधोवाक्कायं जन्मन्मातरान्वितं यत्पादं जनकीनाथहृदयं कुरु सर्वदा एवं देहं भक्तिं च सर्वश्रद्धाकरम् वसुधान्यां बुद्धिं च देहि मे भक्तवत्सला सपरिवार श्रीरामचन्द्राय नमः आत्मयामि आत्मनां समर्पयामि ॐ स्वस्ति प्रजाभ्यः परिपालयन्तां न्यायेन मार्गेण महिमहिषाः ॐ ब्राह्मणेभ्यः शुभमस्तु नित्यं लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु काले वर्षपर्जन्यं प्रतिवेदस्यजानि एवं शोभरहितो ब्राह्मणाः सन्तु निर्भयाः पुत्रिणः सन्तु पुत्रिणः सन्तु पुत्रिणः अधनाः सदनाः सन्तु एवन्तु शरदां शरम् सर्वे सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखात् भये करकरकं वा कालचक्रं वा श्रवणेन वा मानसं वा पराधं विहितं वा सर्वं क्षमस्व देवनाथे श्रीमते मुरारे आयेन वाचा वसेते वाक्भ्यां वा वदते सुभाः यज्जत् सर्वं तस्मै नारायणाय समर्पयामि
ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇದೆ. ಸಮಯ ಬದಲಾವಣೆ ರಾತ್ರಿ 9 ಗಂಟೆ ಸಂಜೆ 7:30 ಗಂಟೆಗೆ ಜನಾರ್ದನ ನಾಟ್ಯಾಲಯ ಮಂಗಳೂರು ಮೇಲೆ ಭರತನಾಟ್ಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮ असतो. सगळ्यांना त्या टाईममध्ये विनंती. त्यानंतर भोजनाचं स्वागत असतं. दोन्ही जण आता पुष्पांजली दिलेले ಮನುಷ್ಯಕಂತ ಮಾಡಕ ವ್ಯಕ್ತಿಗ ರಾಮಚಂದ್ರ ಬೇಂದ್ರೆ ಐಕೋನು ಈಗ ಸ್ಟೇಜಲ್ಲಿ ಅಯ್ಯಪ್ಪ ಹಂಗೆ ಸರ್ಟಿಫಿಕೇಟ್ ಅನ್ನು QR ಕೋಡ್ ತಗೊಂಡು ಎಪ್ಪತ್ತು ಸಾಧ್ಯಗಳು ವಿನಂತಿ. स्वामी परमात्मा शिवा श्री सदैव रामचंद्र आणि अंतु यजमानटप आवाहन सर्वदेव यज्ञेश्वर गद्दली या 7 दिवस आग माझ्या ಶಕ್ತಿಯ ಕಾಲು ನೀವು ಅದೇ ರೀತಿ ಕೆಲಸ ಜವಾಬ್ದಾರಿ ತೋರ್ಬೋದು ಯಾವ ಹಾಕಬೇಕು ಯಾವ ಬೀರು ಬಂದಿಲ್ಲ ಯಾವ ಸೋನು ಬೇರ್ಕೊಂಡು ಪ್ರಾಣ ಸಂದರ್ಭ ಬದಲಾಯಿಸು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಹಂಗೆ ಸಮಾಜ ವರ್ಗ ಅನಾಥ ನಿರಾಶೆ ಯಾವ ತೂಗಿ ಮಕ್ಕಳು ನೀವು ವ್ಯವಸ್ಥೆ ಯಾಕಪ್ಪ ನಾವು ದೇವರ ಅವಶ್ಯ ನೀವು ಹಾಗೆ ಆಚಾರ್ಯ ನಮಗೆ ಪ್ರತ್ಯೇಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಸರ್ವೇ ಭಾಗವಹಿಸಿದ್ರು ನಮಗೆ ಒಂದು ಬೇಡ ಹಾಗೆ ಸ್ವೀಕಾರ ಪೂಜೆ ಹೋಗಿದ್ದ ಕೃಷಿ ಆಶೀರ್ವಾದ ನಮಗೆ ಭೇಟಿ ಸಮಾಧಾನ ಸಮಾಜ ಕೃಷಿ ಆಶೀರ್ವಾದ ವಿನಂತಿ एक गांव अत्यंत श्रेष्ठ गांव से अत्यंत एक तीर्थ क्षेत्र समान जाने से नगर नविका परमाचार्य श्री सुरेंद्र तीर्थ स्वामी देव गांव अण्णाजी सुखदेव स्वामी समाजाला भरपूर स्वीकार करून आश्रम दिलं हे नरेश मोहन क्षेत्र त्यामाने गौडसार स्वत समाजाची घोषणा करायला त्याला विजय स्वामी अल्पसंख्य पूजे प्रकाशितने श्री विग्रह प्रतिष्ठापन केले त्यामाने प्रत्येक समाजातून एक वर्ग प्रत्येक एक कार्य एकाला एक मार्गदर्शक राहून जो आवेश रूपांतर कालव्यवहार रूढी तशीच त्या प्रकार इतर लोकांना जीवन धरी भाव क्षेत्र आणतो आणि 7 दिवसाचे रामनाम यज्ञ कार्यकाळ मंत्रराम करताना शंकरदास अनुभवमान दोजी एक मासा पूर्ण दोजी पूर्वजनाने व्रतस्थ झाल्याची आणि रामनाम नटाची काही जीवन सार्थक होता प्रयत्न केला विशेषतः त्याची ठिकाणी निरंतर रामनाम म्हणता अनुसरून संकल्प कोटीची एक भावना तेव्हा परमात्माने काही विष्णू सहस्रनामामध्ये सुगताय नमः म्हणून एक मंत्र एक परमात्मा नाम ते सुगताय नमः 455 मंत्र
विचारानं काही प्रकार उघडून देताना अनेक अभयम सर्वभूतेभ्यः एतत् व्रतम जनो आणि संकल्प त्यांना एक कार्यकारिणी होते क्रिस्टन राजस्थानाचे भाग्य होते आणि आश्वासन देवामस धर्मशास्त्रात समुदाय आमकी करता अवकी प्रमाणात गौरव करता अवकी प्रमाणात जमीन कर्तव्य आम्ही माहिती करता त्याच प्रकार रामचंद्रानं प्रकार शिस्त जलता तरी तेवढा तरी विशिष्टवामध्ये वैज्ञानिक पूर्ण विशिष्टता समजलं जाऊन याचा दोन्ही हा एक असं नाही एकच प्रथम म्हणून या व्रत अभयम सर्व तुम्ही केला कोणी भी म्हणा तुम सर्वांगे चिंतन कसं नाही की स्थानाचे दिसला तसे तुम्ही राम राज्यामध्ये एक विमानी भी म्हणा अशी जी म्हणून जे काळात सैनिकाला धरतात तेव्हाच्या तुम्ही शिक्षक दिनामुळे शिना एरतो की नामवर ऐवते नामचं सुरताय महामंडळे मुकावे मुंबईवर हत्तांको त्यांनी महामंडळे एकदा आटा निर्माण झाली उभे करताना आपला नामवर ऐवते संस्था मुंबईवर त्यांना एक संचलनामध्ये काही मूर्तीला शासनाय महा मुंबईवर हत्तांको घर गेले डू इन डोंट्स म्हणजे काळाचे कसं कोण का कसं कोण जाणत म्हणून समजून गेला तुम्ही कोणत्या त्याला म्हणजे आता गावाला योग्य पद्धतीने जबाबदारी नसते अशी कसं रामचंद्र तसं ते रामोरी मार्गोरी हा त्यांनाही ते योग्य मार्गांना भूमिका घेऊन तसं घेऊन रामचंद्र त्यावेळी रामचंद्राला मात्र मर्यादा प्रभू रामचंद्र ओदरहा निमिना धर्ममय होती तशी की अर्थ काम मोक्ष इत्यादी नामतो लक्ष्मण अर्थ आम्ही म्हणतो सगळं तशी की भरत तशी धर्माचे काम मोक्षाचे सारी पुण्यपुरुषाचे कोण सगळे प्रथम रामचंद्र तसं रामचंद्राने 7 अवतार विशेषप्रमाणे 7 दिवसाचे अवताराचे किती कल्पना केल्या की मासो पूर्ण सुरताय महादेवताला लोकांच्या नामस्मरण केला कलिसंत रोमन विशेषांती विशेष नाम संचित संदेश हरी हरी मुख्य प्राण तसं किम हरी मी त्यांना सांगतात जो हरी किम रहा तसं हरी म्हणून टाकणं तसे जो हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे म्हणणारे आणि विजय नाम स्मरण करताना हरे राम संजय कुठे सूर्य रामाचंद्र मंदिर में पता लगा मुख्य प्राण मी सबके रहने वहां कालिदास तसे नाम नहीं है सुनो हरे राम है तो कहता रामचंद्र का सत्ता राम मुझे पापे का त्याने मुख्य प्राण कैसा काय राहतो तसे मला तुम्हाला जो नाम समजाय हरे राम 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 हरे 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 कृष्ण तेवढा कृष्णावतार हरे हरे होता कृष्णाया अवतार हरे कृष्णाय वैरत आदेश तशी देव श्रीप्रमाणे सर्व शरीराचं सर्व काही नाना होते वैरी म्हणून भागी दिवस त्यांना काही योगदारी त्यादर्शना अतिवस गोत्री प्रभुवित निरंतर म्हणून या अतिवता अतिरिक्त वस्तुता अतिरिकारी निरंतर स्थिराने शरीर है तपस्या आत्मान नाही तर तपस्या म्हणून रचला जी होळी ज्ञान विचार आणि सुखा मस्त समाजाचे प्रयोजन केले तपस्याचे फळ त्याला शिकरास नाम होगा त्यामुळे सगळे काही आदर्श कार्य समाजात सगळे देव होतो स्वामींनी देवाची आम्हाला पूर्ण हो निरंतर असताना आणि भारी झाला प्रत्यक्ष परोक्ष केलेला सुभाग्य देव होतो म्हणून प्रार्थना करतो स्वामीला मंगळ असतो प्रीती मानतो जेवण करण्याला काही करू बंदीवाला काम करतात काही करू ते कंटा लावून का जेवण करण्याला एक कंटा आलेला असं ब्रह्म लागलेला ते जेवण आवश्यक
खायचे सांस्कृतिक कार्यक्रमाचे समय बदलावणे रात्री 9 गंಟೆ बदलाक सांजोळा 7:30 ಗಂಟೆಗೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪ್ರಾರಂಭ ಸಕ್ರಾಂತ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಆಯೋಗ ತದನಂತರ ಭೋಜನ ಪ್ರಸಾದ ಸ್ವೀಕಾರ ಅವರು ನಿಮಗೆ ವಿನಂತಿ ವೈದಿಕಾಲ ವಿನಂತಿ ಮಾತ್ರ ಮಠದ ಕಂಡಾಲ ಪದ್ಮವರ ಕಾರಣದ ಗಮನ ಸಕ್ರಾಂತಿ ಮಠದ